रामकृष्ण हरी माऊली. आपण आज मोठ्या माणसांमध्ये होणारा ओला खोकला किंवा कोरडा खोकला यावर औषधे बघणार आहोत. ओला खोकला म्हणजे खोकताना कफ पडणे किंवा बेटके पडणे. यावर आपण एम्ब्रोक्झॉल किंवा लेविसबुटमॉल या कॉम्बिनेशन मध्ये म्हणजे एलियस या नावाचे सिरप घेऊ शकता. कोरडा खोकला म्हणजे घशात खवखव, उबळीचा खोकला किंवा ढास लागणे किंवा वारंवार खोकला येणे. यावर आपण डेक्स्ट्रोमिथोर्फेन कॉम्बिनेशन म्हणजे औषध घेऊ शकता. आपल्याला जास्त त्रास होत असेल तर आपण डॉक्टरच्या सल्ल्यानेच औषध घ्यावे. धन्यवाद.